आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांचा वाढदिवस मंगळवारी संध्याकाळी कुडाळ येथील मैदानावर अत्यंत उत्साहात आणि भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला। या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त संपूर्ण जिल्ह्यातून शिवसेना, भाजप आणि महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठी गर्दी केली होती। या सोहळ्याला राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, सौ नीलम राणे यांच्यासह राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते। यावेळी पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, जिल्हा परिषद उपाध्यक्ष दादा साईल, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, माजी महापौर दत्ता दळवी, उपनेते संजय आंग्रे, संजय पडते, सुमेधा पाताडे, संदीप कुडतरकर, काका कुडाळकर, संजू परब, दीपक नारकर, दीपलक्ष्मी पडते, सभापती मिलिंद नाईक, नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर, संजय भोगटे, अभि गावडे, मंगेश चव्हाण, अरविंद करलकर, राकेश कांदे, अशोक सावंत, आरती पाटील, सुप्रिया वालावलकर, देवेंद्र नाईक, दीपक पाटकर, ममता वराडकर, बाबू कुबल, प्रभाकर परब, आनंद मेस्त्री, विकी तुरस्कर, ओंकार तेली, अस्मिता बांदेकर, संजय वेंगुर्लेकर आणि प्रितेश राव यांसह मान्यवरांचा समावेश होता। कार्यक्रमाच्या सुरुवातीला आमदारांचं पारंपरिक पद्धतीने औक्षण करण्यात आलं। त्यानंतर उपस्थित मान्यवर आणि कार्यकर्त्यांच्या जयघोषात वाढदिवसाचा केक कापण्यात आला। उपस्थित सर्वच नेत्यांनी आमदार निलेश राणे यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या।